आवड आणि फुलं येतात. महाग सोंडे कशी ती ते मुलं खातात चिडी खातात ते काढून नेलो बघित मग गेट पटेल बाहेर हा चाललाय ना पाणी. आवड पडला ना. भयाने झाला माती तिथे तो आवडतो तो. स्ट्रॉंग खोडा होती किती करता किती करू गेले दोघू गेले होय. राहण दादा आज चितू शकता आम्ही अशा आम्ही कोण मध्ये राहणार हा ते रातचेच बाहेर सरतात. रातचेच बाहेर सरतात. दिसाचे बाहेर दिसाचे झाला तुला आपली गाडी गेली तर चिंता नसते. आता चालू पाहिजे आता सुटलो बॉल बदललो पाय काढून फेर